दही वांग बघतो. गरमीच एवढी पडली आहे की दह्याबरोबरच बरंचसं असं खावंसं वाटतं. थंड प्रकृतीला वांग तसं थंड नाही, वातूड आहे, पण दह्याबरोबर केलं ना की त्याची चव छान लागते. आणि गरमीत वांग शक्यतो अवॉइड करतात खायला, पण दह्याबरोबर केलं तर ते चालू शकतं चपाती भाकरी बरोबर. त्याच्यासाठी मी ते हिरवंच वांग घेतलं, उभं चिरून घेतलं आहे, कारण त्याला आता फ्राय करून आपल्याला घ्यायचं आहे. बारीक बारीक केलं तर ते फ्राय करताना मग त्या वांग्या दह्यामध्ये ते मिक्स होऊन दिसणार नाही. तर पॅन ठेवलं आहे. साहित्य बनवता बनवता दाखवते मी काय काय. पण दही तर आलं, दही वांगा म्हणजे दही आणि वांगा आलं. बाकीचं काय काय घेणार आहे ते मी दाखवते. गॅसवर मी पॅन ठेवला आहे. त्याच्यात आता मी थोडं ऑइल, कांदा, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि आपले सगळे मसाले जाणार आहेत. त्याच्यामध्ये ऑइल. आता वांग्याला ना आपण छान असं परतून घ्यायचं, त्यामुळे थोडंसं ह्याच्यामध्ये तेल जास्त लागणार. म्हणजे 2 चमचे लागतं, तिथे 4 चमचे तेल लागणार. मीडियम टू हाय गॅसवरती 2 वांगी मोठी घेतली. छान आता लालसर होईपर्यंत परतून घ्यायची आहेत आपल्याला, म्हणजे शिजली पाहिजे बऱ्यापैकी. मीडियम टू हाय गॅसवर परतत राहायचं. एक लाल रंग आला पाहिजे. थोडं मीठ, त्याची चव आली पाहिजे वांग्याला एवढं. नंतर आपण लास्टला चवीप्रमाणे ॲड करणार. लाल रंगावर परतून झालंय, काढून घेऊया. शिजलंय म्हणजे थोडक्यात. वांग लगेच शिजतं. वांग्यामध्ये जर आंबट काय असेल ना तर लवकर शिजत नाही. वांग दडदडीत होतं, म्हणून त्याला तेलामध्ये फ्राय आधी करून घ्यायचं आपण, आणि नंतर आपल्याला ते दह्यामध्ये मिक्स करायचं. लालसर रंग छान आलाय. ह्याला थोडं तेल लागतंच. आता आपण ह्याच्यातच राई अर्धा चमचा, जिरं अर्धा चमचा, पाव चमचा मेथी पावडर, हिंग पाव चमचा, त्याच्यानंतर कढीपत्ता, 2 हिरव्या मिरच्या, 5-6 लसूण पाकळ्या. थोडं आता तेल आपल्याला लागेल. ड्राय फोडणी छान अशी खमंग परतली गेली पाहिजे. कांदा चांगला लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा. कांदा छान लालसर परतला. त्याच्यामध्ये आता आलं लसूण पेस्ट 1 चमचा, कोथिंबीर थोडी, अर्धी मी वरनं गार्निशिंगसाठी ठेवली, अर्धी मी फोडणीत घालते. थोडंसं मीठ. ऑलरेडी वांग तळताना आपण मीठ घातलं आहे. आता मी मालवणी मसाला डायरेक्ट वापरते. तुमच्याकडे नसेल तर लाल तिखट, गरम मसाला अर्धा चमचा, लाल तिखट अर्धा चमचा, गरम मसाला तिखट कसं हवं त्याप्रमाणे. अर्धा चमचा धने जिरे पावडर, हळद पाव चमचा, मालवणी मसाला अर्धा चमचा, नंतर चाट मसाला 1 पाव चमचा, वरनं ॲडिशनल थोडी धने पावडर मी टाकते अर्धा चमचा. आता आपण दही वापरणार आहोत. दही फुटू नये म्हणून आपल्याला बेसन वापरायचं आहे. साधारण 1 चमचा.
फोडणीतच ते परतून घेणार आहोत छान खमंग असं. आणि बेसन नसेल वापरायचं ना तर वांग वगैरे सगळं मिक्स केल्यानंतर दही घालायचं लास्टला आणि वर खाली परतून गॅस बंद करायचा. तसंही करू शकतो, म्हणजे शिजवायची गरज नाही. त्याच्यामध्ये आपली वांगी छानसं खमंग परतून घेऊया. आणि आता आपल्याला दही ॲड करायचं आहे. हा एवढा मी साधारण अर्धी वाटी दही घेतला आहे. आणि बेसन आहे त्यामुळे हे फार घट्ट होत जाणार, त्यामुळे थोडंसं ते भांडं तेवढं धुवून मी पाणी घेणार आहे. आता हे शिजलं ना की छान असं घट्ट होणार. आणि मीठ बाकी आहे आपलं अजून घालायचं, त्याला छान एक उकळी येऊ दे. छान उकळी आली आहे. गुळाचा चवीनुसार गूळ, आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल, पण ती गुळाला एक गुळ घातलं ना की त्याला एक चव चांगली येते दही वांग्याला. आपलं दही वांग रेडी आहे. वरून कोथिंबीर घट्ट पातळ कसं हवं त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. दही वांग चपाती भाकरीबरोबर गरमीच्या दिवसात वांग्याचाही आस्वाद घ्या दह्याबरोबर. ह्याचे वेगळे भरपूर प्रकार आहेत वेगळे वेगळे. म्हणजे वांग असं तयार करून वरनं कच्चं दही घालून खाल्लं जातं, असे आपण बघत जाऊ एक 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 एक. सिंपल झटपट होणारा दही वांग.